कणकवलीकरांचे श्रद्धास्थान असलेल्या कणकवली नगरीतील परमहंस भालचंद्र महाराज संस्थानमधील भालचंद्र महाराजांचा 122वा जन्मोत्सव सोहळा आपण बघतोय की 4 ते 8 जानेवारी दरम्यान इथे आयोजित केलेला आहे। कणकवलीकरांचे श्रद्धास्थान आहे भालचंद्र महाराज हे मंदिर, आणि या मंदिर परिसरामध्ये आपण बघणार आहोत की मोठमोठे आता जे आहे ते धार्मिक उपक्रम होणार आहेत आणि तसंच नियोजित वास्तू देखील आहे। नवीन वास्तू देखील या ठिकाणी भालचंद्र महाराज आश्रमाची जी संस्थेच्या माध्यमातून उभारली जाणार आहे। एकंदरीत 5 कोटी रुपये या नियोजित वास्तूसाठी खर्च आहे। भालचंद्र महाराज संस्थान कणकवली हे संस्थेने नियोजन केलेलं आहे। एकंदरीत या कार्यक्रमाचं जे नियोजन पाहिलं 4 ते 8 जानेवारी 2026 मध्ये हा जो कार्यक्रम होणार आहे, आपण बघितलं तर पहिल्या जो रविवार आहे आणि 4 तारखेला समयी नृत्यविष्कार, नंतर 5 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, 6 तारीखला गुरुवंदना आहे, नंतर 7 तारीखला संगीत संध्या, असे वेगवेगळे 4 दिवस वेगवेगळे कार्यक्रम आहेत। कीर्तनाचे कार्यक्रम, भजनाचे कार्यक्रम आणि भरगच्च असा कार्यक्रम हा या 4 दिवस होणार आहे। आणि त्याच अनुषंगाने आता कणकवली नगरी आता दुमदुमणार आहे। परमहंस भालचंद्र महाराज आश्रमामध्ये आता उत्साह देखील आपल्याला पाहायला मिळत आहे। उमेश बुतडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।